आज आमगे विषय आस की एकादशी मला कसं नाही. ऍक्च्युली एकादशी मारी उपवास की एक होळी परब परब मारी आमक लक्ष आहेत की परबी जेवण कळले. आणि आज जेवण ना एकादशी दिवस आणि परब कशाला म्हणत की म्हणून प्रश्न येता. पण परब कशाला की मारी हे होर जेवण पण कोणाक शरीराक नाही आमगल आत्माक. आम्ही ऐकूच्या पुढं लेक्चर आणतो. शरीरात जेवण वेगळे उरता आणि आत्माचे जेवण वेगळे उरता. आता हे एकादशी दिवसान कसं करताच की मारी आमगेल शरीराक जाव कसले अगत्य कमी करून आत्माक कसं जाव का ताजी बद्दल आम्ही जास्ती लक्ष देताच. आणि आत्माचे जेवण मला कसले देवाल भजन करचे, कीर्तन करचे आणि देवाल विषय ऐकूचो, देवाल लीला ऐकूची ताक म्हणताची आत्माचे जेवण. कश की आम्ही गाडी चलयत असताना ड्रायव्हर जेवण वेगळं आणि व्हेकल जेवण वेगळं असा. आता व्हेकलांत फुल पेट्रोल घालून गेलो आणि ड्रायव्हर आज 2-3 दिवस उपास दवरले री तागेले अवस्था कसे आतले तो ड्रायव्हिंग करच्या शकतो ना. तसेच आम्ही केना केना आमगेले आत्मा बद्दल पण विचार कर का ताजे कतरी हे आम्ही एकादशीचे विषय कसले म्हणून समजून घेऊचे का आजी आम्ही प्रयत्न करूया आणि उपवास कसं कतर कर का. पण एकादशी उपवास करताना ताक परब म्हणून कसं सांगेल की मारी एकादशी दिवस नाही जाल्यार खंयचेची पर्व दिवस देवाल दिवस हाका हरिवासरे म्हणतात. असला की मारी हरिवासरे मारी पहिले वार म्हणून म्हणले वासरे म्हणत असले तांतुले वास गेले आता खाली वार उरले. आम्ही जाले की ताका हरिवार म्हणून सांगिततात. हरिवासरे कण हरिवार म्हणून सांगित. हरील दिवस व स्वतः हरीना एक रूप घेतलेला दिवस एकादशी रूपाने आईल दिवस. आणि त्यांना आम्ही जे भजन कीर्तन करतायचे ते एक प्रकार अमृत तुल्य म्हणत आम्ही अमृत पान केलं तर ताका टेस्ट असा. पण आमकां ताचे अनुभव आता जे आहेत ना अनुभव कसा जाना की मारी आमगेले स्टेज आदो शब्दांतला जे स्टाईल जाता तो भाव आणि प्रेमापर्यंत अजून गेली ना. तो लास्ट स्टेज येतो प्रेम भगवंताला प्रेम आणि भगवंताले वैरी रूप लिले वैरी आणि भगवंताले नामावर जे आकर्षण आणि आसक्ती जेवचे स्टेज ते पुढचे स्टेज ते. पण आम्ही आता खंय असायचे म्हणून पळय का आदो शब्दा वैर असायच की आम्ही ताजे वेळेला भजन क्रिया गेलेच की भजन क्रियानंतर अनर्थ निवृत्ती पावलेच की पळय का. त्यांना अनर्थ निवृत्त मिळून जातात त्यांना आम्ही निष्ठा पावतात. त्याच्यानंतर निष्ठांतर आसक्ती वेगवेगळे स्टेज येतात. रुची भाव प्रेम हे सर्व वेगवेगळे स्टेज. पण आम्ही अजून आमगेले अनर्थ निवृत्त झाले ना देखील पूर्ण प्रमाणे आमकां जो पूर्ण जो टेस्ट जे आहे हरिनामाचे आमकां आता मेळत ना. पण आम्ही क्रमेण हे रेग्युलर आम्ही प्रॅक्टिस केल्या ती आमकां त्याचे अगोर आमकां आसक्ती वाढचे आता आणि आमकां तो भगवंताला प्रेम आमकां मेळटा. आमकां आम्ही परीक्षित महाराजांचे उदाहरण घेता. परीक्षित महाराजांक उदक मेळना म्हणून तांकां राग येयलो आणि त्यांनी कसं केले ते शमीक ऋषीले गळेक मेलील सर्पाक गळे घालताचे. थोडे वेळ तांकां रानांत फील ताण येता उदक दिलना म्हणले तर तांकां राग येवन हे करतात. आणि तेच परीक्षित महाराज शुकदेव गोस्वामी कडेन बसून 7 दिवस 7 रात्री आणि भागवत श्रवण करतात. मध्ये एक पण ते शुकदेव गोस्वामी असे विचारतात तांकां तुम्ही 3-4 दिवस जाल्यात ऐकत असायचे भगवंता लिहिले पण तुमका कसले ताण बिन लागतवे कसले उदा बिदा पिवचे असला पिऊन घ्यायचे कसले खावचे असला खाऊन घ्यायचे असे तांकां विचारताचे. त्यांना ते सांगताची तुम्ही जे भगवंता लील सांगता आसात ते अमृता समान असा. ते अमृत पान करता असताना म्हाका हे भौतिक संसाराचे उदकाचे आवश्यकता ना. पण तोच व्यक्ती उदका कतरी गळे सरप घाल मनीस मेल्लील सरप घाललो तोच माणूस भांग बसून भगवंता लीला ऐकत असा आणि कसं म्हणतास की मारी भगवंताले अमृत पान करता असा. भगवंता लील जे आहे ते एक अमृत तुल्य असता. पण आम्ही ताजे स्वाद घेऊ काय झाले
आम्ही रेग्युलर प्रॅक्टिस केल्या मात्र ताजे रियल टेस्ट आमकां कळटा. आजी आम्ही एकादश म्हळ्यार कसले आणि पाप पुरुष म्हळ्यार कोण. फर्स्ट आमकां लक्षांत फर्स्ट आमी डिस्कस करता पाप पुरुष म्हळ्यार कसले. कसले करणारी आम्ही सर्वांक सांगताची एकादशी दिवस अन्न खाऊ नाकाची म्हणून. पण अन्न खाऊ नाकाची कसं तरी म्हणून ते समजून घेवचे तरी समजून घेवका जाल्यार आम्ही पहिले पाप पुरुष म्हळ्यार कोण म्हणून समजून घेवका. भगवंतानं हे प्रश्न विचारले कोणे जैमिनी ऋषी. हे पद्मपुराणांत 14व्या चॅप्टरांत हाजे बद्दल डिटेल दिलेली आसा डिस्क्रिप्शन. जैमिनी ऋषी प्रश्न विचारता व्यासदेवांक. व्यासदेवांक ते प्रश्न विचारताच की तुम्ही म्हाका मस्त विषय सांगलो. गंगा नदीचे हे सांगितले तुम्ही म्हाका महिम सांगितली आणि विष्णू पूजा करची कशी ते सांगितले तुम्ही. ताजेन फायदो कसलो आणि दान पुण्य करचे फायदो कसलो. हे धान्य करचे उदक दान करचे हाजेन कसो फायदो मेळटा बेनिफिट कसले हे आमकां सांगले तुम्ही. आणि चरणोदक वैष्णव ब्राह्मणाले पाय धुवन उदक पिवचे ताजे महत्व कसले म्हणून सांगले तुम्ही. पण म्हाका ते सांगा की एकादशी म्हळ्यार कसले. एकादशी कसला पालन करता आणि ताजेन बेनिफिट कसले आणि ताजे पालन करना जाल्यार ताजेन आमकां दोष कसलो. हे उठ्ठूचे प्रश्न जैमिनी ऋषी हांकां विचारताचे व्यासदेवांक विचारताचे. तेन्ना व्यासदेवांक आनंद जाता एकदम. कसल्याक आनंद जाता की मारी भक्त लोक साधू लोक आसाची ते हे कतरीची वेट करता आसाचे कोण हे उठ्ठू विषय आमकां विचारताचे ताजे कडेन वेट करता उरताचे. प्रभुपाद बी फॉरेना गेल्ले अमेरिका गेले तावळी तांणी शास्त्राचे विशय उलयले नाच थंय. तांणी खाली भजन करता आशिल्ले. एक पार्कांत बसून खाली करताळ वाजून भजन करता आशिल्ले आणि प्रसाद वांटता आशिल्ले. तेन्ना एक लोकांनी विचारचे सुरू केले कृष्ण म्हळ्यार कोण राम म्हळ्यार कोण. तेन्ना तांणी एक एक सांगचे सुरू केले शास्त्राचे विशय. कसं कारण जो पर्यंत कोणी एन्क्वायर करना इन्क्विजिटिव्ह उरना जिज्ञासू उरना ते पर्यंत तांकां तो विशय वचना माथ्यान. तो तांकां पहिले जिज्ञासू उरका रिसेप्टिव्ह उरका तेन्ना मात्र ते विशय तांणी चंद करून आयकताचे आणि तांगेले जिवनांत तो घेताचे. हांगा तांणी विचारल्या नंतर जैमिनी ऋषीने विचारल्या नंतर व्यासदेव सांगच्या सुरू करताची. ते सांगताचे भगवंतानं सर्व निर्माण केल्या नंतर जगाचे तांणी चराचर वस्तू निर्माण केले सर्व केले नंतर तांकां कळले की हे भौतिक संसारांत पाप प्रवृत्तीचे लोक येताले. ताजे कतरी म्हाका पाप पुरुषाक निर्माण करका म्हणून तांकां विचार आयलो आणि तांणी पाप पुरुषाचे निर्माण करताचे. पाप पुरुषाक निर्माण केल्या नंतर ते पाप पुरुषाक निर्माण केल्यानंतर तांगेले निर्माण कशें करताचे की तांगेले तो पुरा अंग जो है ते वेगवेगळे प्रकारचे पापाने तांगेले पूर्ण शरीर तांणी निर्माण करताचे. ताजे बरें स्लायड्सान तो बरयल्लें आसा खंयचे अंगाक खंयचे पापाने खंयचे अंग निर्माण केल्ले आसा. तागेले माथ्ये तागेले दोळे आनी तागेले तोंड कान हे ब्राह्मणा मारताचे ते प्रकाराचे हे आसा तुगेले पाप आसा ताजेन माथ्ये निर्माण जाता. आणि नशिली पदार्थ सेवन करतात ताजेन दोळे निर्माण जाता आणि भांगर चोरी करतात ताजेन तोंड अशे प्रकार वेगवेगळे प्रकाराचे पापान ते तागेले पूर्ण शरीर जे रचन करताचे भगवंत. ताजे नंतर ते पाप पुरुष जो आहे रचन केल्या नंतर तांकां पाप पुरुष रचन करच्याक दुसरे कारण कसें की म्हळ्यार भगवद्गीतेन सांगिल्लें आसा. भगवद्गीता 3.27 सांगिल्लें आसा की प्रकृती क्रियमाणानि गुणकर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्तारमिति मन्यते.
मनुष्यांक अहंकार निमित्त तो प्रकृती गुणांत तू फसलेला उरता तरी सुद्धा तो कसा विचार करत की मारी हाव सर्व कारणाक कारण हाव सर्व करता मूर्खतापूर्वक तो अशी विचार करत की मारी हे प्रकृती गुणान हाव गुणाचे बंधनात ना हाव स्वतंत्र हा गेल्या जनेच सर्व काही करता असा म्हणजे एक प्रकारे विचार तरी मनात उरता तिथले नाही आणि प्रभुपाद बी ट्रान्सलेशन त्याची 16वे अध्यायांतू 14 आणि 13, 14 आणि 15 श्लोकांतू त्याचे ट्रान्सलेशन आहे अहम ईश्वरोहम अहम भोगी सिद्धोहम बलवान सुखी हाव ईश्वरू हाव भोगतार भगवंत बोलतात सांगतात की भोगतारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम हाव भोगतार भोग करतल हाव सर्व लोक महेश्वर हाव म्हणून भगवंत सांगताची पण हांगा लोक विचार अशी करतात की भौतिक संसारांतू हाऊच भोगी आणि हाऊ स्वामी अशी विचार करताले हे सर्व प्रकारचे लोक डेमॉन एक प्रकारचे लोक हे भौतिक संसारांत येताले मग भगवंताक पहिले गुतशिले ताजे कत्री भगवंताने तांका शिक्षा दिवच कत्री हे पाप पुरुषाले निर्माण केले हे निर्माण केल्यानंतर भगवंताने यमपुरी निर्माण केले यमराजा निर्माण केले आणि यमराज जो न्याय देऊचो कोण कशी खंच प्रकार कर्म करता खंच प्रकार पाप कर्म करता अनुसार ताका दंड दिताला ताजे नंतर 28 नरकाचे निर्माण करतात भगवंत 28 नरकाचे हे डिटेल्स डिस्क्रिप्शन श्रीमद भागवतम 5वे कॅन्ट अंतू 26 चॅप्टर अंतू डिटेल दिल्ले आसा ते 28 नरक मार खंचे आणि खंचे नरकांतू खंचे पापाक खंचे नरकांत घालताची आणि तांका खंचे प्रकारचे त्रास देताचे ते सर्व डिस्क्रिप्शन श्रीमद भागवतम 5.26 अंतू दिल्ले आसा त्यांना एक दिवस भगवंत यमपुरीक जाताचे यमराजा भेटच्याक आणि यमराजा मेळच्या गेल्यानंतर तांका एक प्रकाराचा आवाज येवचा सुरू जाता लोकांना वाजो लोकांना चित्कार तांका ऐकता आणि तांगेले हे चित्कार ऐकून तांणी ते ऑदरचे तांका त्रास सहन करचे जायनाशिना तांणी मस्त लोक रडता उरतायची वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी आवाज करता उरतायची तो आवाज ऐकून ते भगवंत हांक विचारताचे यमराजांक यमराज टू डिटेल्स सांगतात तुम्ही सृष्टी केलेली आहे तुम्ही कुठुकुत आसा हाचे बद्दल कोण कोण कसले कर्म करताचे ताजे प्रकार तुम्ही तांका दंड दिवचे खातीर म्हाका निर्माण केल्ले आसा आणि त्या प्रकार मी हांव तांगेल कर्मा अनुसार तांका वेगवेगळ्या प्रकार नरक लोकांतू तांका शिक्षा दिवचे खातीर पेटयता आणि ते शिक्षा भोगताना तांणी तांगेली ती अवस्था ते तुम्ही ऐकत आसाच आता त्यांना भगवंताक एक प्रकार दया भाव येता तांगेल बरी आणि तांणी ते वचून पळयताचे स्वतः आणि तेन्ना तांका मनांत येता की हांतूतल्यान हांका उद्धार करका हांतूतल्यान हांका भायर काडका म्हणलेले उद्देशान तांणी एकादशी देवीचे निर्माण करताचे आणि कोण एकादशीक वेगवेगळ्या प्रकारे तांका श्रद्धेंत एकादशीचे दिवस पालन करताचे तांणी हे भौतिक संसाराचे हे दुःखाचे आणि केलेली तांणी पाप कर्मातला मुक्त होऊन जाऊन तांणी भगवंताले धामाक येताचे म्हणून भगवंत तांका सांगता ताजे नंतर सर्व एकादशी उपास करच्या सुरू करताची आणि खंचे पाप केले असले तेची ते एकादशी उपास केले निमित्त ते पाप नष्ट जावन सर्व वैकुंठ लोकांचे सुरू करताचे त्यांना पाप पुरुष विचार करतात म्हाका भगवंतान सृष्टी केले पण म्हाका रातच्या जाग नात सर्व वैकुंठ लोक वता आसाची पुण्यकर्म पाप केलेले नष्ट जाता आसतांका एकादशी उपास व्रत करून आता मागील म्हाका रातच्या जागो कसलो कशी कलीन परीक्षित महाराजाक विचारले परीक्षित महाराजाला राज्यांतू कलीक एंट्री नाशिल्ली कसल्याक मारी खंयचे प्रकारचे वायट काम चल जायनाशिल्ले थंय आणि खंय वायट काम जाता थंय कलील प्रवेश जाता पण ते थंय
कसलो वाईट काम जायनशन ता कलिक प्रवेश नाशिना तक कशी झाली पळय अवस्था तशी हांगा पाप पुरुषाक जाता. त्यांना भगवंत सांगता तू कसले बेजार कर नाका आणि एकादशी दिवस पळय 15वे दिवस असो एकादशीचो आणि महिन्याचो त्यांना 15वे दिवस आणि 29 मारी महिन्याक 2 एकादशी त्याचे ते एकादशी तिथी दिवस 11वे दिवस तू पक्षाचे एक पक्षाचे 11वे दिवस पळय तो एकादशी दिवस तो दिवस कोण मगिले श्रद्धेन उपवासाने करताची तांका श्रद्धेन उपास करता त्यांनी मात्र मगिले धामा होता असायचे आणि ते श्रद्धेन कोणी ते पालन करण्याची त्यांनी त्याचे शिक्षा अनुभव करताचे. तू तुका एक स्थान देता हे धान्य जो असा धान्या भितर तू वास कर आणि एकादशी दिवस कोण धान्याचे सेवन करता तांगेल अंगांतू तू हे पाप करचे प्रवृत्ती तांगेल अंगांतू घुसता म्हणून तो वेगवेगळे प्रकारचे पाप करचा लागता. एक स्थान भगवंत दिताच की तू एकादशी दिवस धान्या भितर प्रवेश कर आणि म्हणून एक त्याच्यानंतर हे बेनिफिट कसल की मारी एकादशी करचे ऍक्च्युअली एकादशीचे धान्य सेवन करच्याना हाचे बद्दल मस्त शास्त्रांत हाचे बद्दल दिलेले असा. हांव ताजे टू रेफरन्स हांगा दिल्ले असा. एक बृहद नारदे पुराण तांतू 2 श्लोक आसाच्यान्तू पहिले यानी कानिच पापाने ब्रह्म हत्या कानिच अन्नम आश्रित्य तैतांती संप्राप्ते हरिवासरे हांतू सांगताच की हे कोण एकादशी दिवस हे तुगेले अन्नाचे सेवन करता तका ब्रह्महत्या दोष हे बघा आमचं सांगितलं असा प्रत्येक प्रकारचे पाप इन्क्लुडिंग ब्रह्महत्या दोष बी हे धान्यांतू भगवंताने हे केलं असा पाप पुरुषाले रूपारी म्हणून हे केलं असता तरी ते दिवस आम्ही अन्न सेवन करचाना तशीच मस्त रेफरन्स हांगा दिल्ले आसा आम्ही तुमका स्लाइड्स पेटयताले तुम्ही पळोव येता ताजे बद्दल मग अन्न कसला खावचाना ते मेन उद्देश मारी अन्न कसला खावचाना म्हणून वेगवेगळे पद्मपुराणांतू बृहद नारदे पुराणांतू हे सर्व आणतू हे दिलेलं असा कसलाक आम्ही खावचाना म्हणून हरिभक्ती विलासान दिले असा. ब्रह्मचारी गृहस्थ कोणे असो एकादशीक ताणे अन्न खाल्ल्यारी गोहत्या गोमांस खाल्लेल ताका पाप लागतके. स्कंद पुराणात दिल्ले असा अन्न खाल्ले असल्यार एकादशी दिवस त्यांना तागेल आवयक आणि बापयक आणि भावांक गुरुक मारिल्ले तांका पाप लागता म्हणून अंत दिल्ले असा आणि तो केन्ना विष्णू लोक ताका प्राप्त जाना म्हणून सांगिल्ले असा. आणि पद्मपुराणात बी दिल्ले असा. पद्मपुराणात एक श्लोक शास्त्र मारी काही लोक सांगतात की आम्ही विष्णू भक्त नाही, आम्ही शैव लोक, आम्ही गणपती पूजा करताले आणि आम्ही दुर्गा पूजा करताले. जाल्यार की सांगेल की खंयचे पूजा करा तुम्ही, खंयच्या देवाला पूजा करा, पण तुमका भगवंताले हे हरिवास रे एकादशी व्रत तुम्ही पालन करू का आणि एकादशी दिवस तुम्ही धान्याचे सेवन करचाना केल्यार तुम्ही ते कसं तुम्ही हे प्राण्यापासून तुम्ही हे जाताले कीळ जाताले म्हणून तांतू पद्मपुराणात ह्या श्लोकात सांगितलं असा. न शैव न च न शक्त
गणसेवक यो भुक्तो वासरे विष्णुर देह ಪಶುವಾದಿಕೋ ಹಿ ಸಹ ಪಶುಕ್ಕಿಂತ ಕೀಳು ಮನು ಅಂತ सांगितलं असा. आणि खंयचे उपास करून करणारे चलता पण एकादशी उपास केल्यारी ಒಟ್ಟು उपास केल्लो फल ताका तांतू प्राप्त जाता म्हणून सांगितलं असा. ऍक्च्युली उपवासाचे खरे मिनिंग कसं म्हणून आम्ही पळोवचा प्रयत्न करूया. उपवास करचो करताना आमगेले मूड कशें उरता, भाव कसो उरता तो मुख्य हांगा. उपवास करचे देवाला कतर की आमगेली कतरी एक प्रश्न येता हांगा. केन्ना केन्ना आमी सांगताची हांव कृष्णाला कतर उपास करता, हांव भगवंताला कतर उपास करता म्हणून सांगताची. ऍक्च्युली उपास करचे आमी आमगेली कतरी करचो, आमगेले पाप कर्म नष्ट जावन आमी भगवंताले लागीं वचचे कतरी आमी हो उपास करचो. इतलें न्ही, भगवंताक हाजें संतोष येता. भगवंताक संतोष जावचो आमी केवल उपास करता म्हणून न्ही, भगवंताक संतोष जावचो कारण कसन की मारी आमी उपास केल्यारी भगवंत विचार करता हांव उपासाचें पालन करून मुगेले धामांतल्यान हो गेलेलो आसा भौतीक संवसारांत, आतां उपासाचें पालन करून एकादशी व्रत पालन करून हागेले पाप नश्ट जावन हो मुगेले आनी उपास मुगेले येवन मुगेले धामाक परत येता आसा म्हणून ताका भगवंतांक मस्त खुशी येता. कशी एक घरांत तूं एक चेडूं बाप एक सोडून भायर वता आनी परत तो तांगेले कडेन येता तेन्ना तांकां कितलें खूश जाता पळय, तशीच भगवंताला मोठ्ठू चेडूं आनी आमी कशें की आमगेले पाप कर्मा निमित्त आमगेले खंयचे विचारा निमित्त आमी भगवंताकडल्यान दूर जाल्ले आसात. आनी केन्ना आमी हे भगवंतान सांगिल्ले मार्ग करून आमी भगवंताले मार्ग पालन करून आमी भगवंताला लागीं वताची तेन्ना भगवंताक ताचो खूश जाता. आनी एक्चुअली आमी हे करचे आमगेले कतरी. आनी एकादशी करताना आमगेले मोड कशें उरता. एक पण प्रभुपाद सांगता आशिल्ले तांगेले तांणी पयले गवडी मठांत आसतना तांगेले गुरुबंधू निर्जला एकादशी करता आशिल्ले, पण प्रभुपाद आनी तांगेले बाकी शिष्य तांणी करनाशिल्ले. तांणी भरपूर सेवा उरता आशिल्ली, तांकां भायर वचचें उरता आशिल्लें, पुस्तक वितरण करता आशिल्ले, पण एकादशी प्रसाद सेवन करता आशिल्ले. तेन्ना ते गुरुबंधू येवन तांगेले कडेन येवन हडोरान जप करचे. तांणी प्रसाद घेता आसतना एकादशी प्रसाद घेताना हडोरान जप करता आशिल्ले. तेन्ना प्रभुपाद सांगता आशिल्ले तांगेले गुरुबंधूक तांगेले बशी बसलेले पळय तो ताका तो एकादशी निर्जल करता म्हणून ताका बेगीन अहंकार आसा. कसल्या की तो आमगेले लागीं मुद्दम आमगेले कडेन येता आनी हडोरान हरे कृष्ण म्हणटा आमी प्रसाद घेता आसा म्हणून. अशी एक एक लोकांना हे उरता. कोणी कोणी फोन करून सांगता आज एकादशी केली ना, आज एकादशी दिवस तू फळार कसला केलो, आज निर्जल कर कशिले, आज उदक बी पिवचा नाशिल्ले कसला पिल्लो, अशी आमी म्हणताची. वेगवेगळ्या लोकांले वेगवेगळे प्रकार हे उरता. तांगेले शरीर तांकां साथ दिता आनी वेगवेगळ्या प्रकारले आरोग्याचे वेगवेगळे प्रकार उरता. पण आमकां मेन उद्देश एक समजून घेवचा अगत्यांत आसा. ताजे खातीर भगवंत आमगेले भाव कसलो तो पळयताच. आनी केन्ना केन्ना आमी एकादशी मारी मस्त नमने वस्तू बनयताच. आमी नेटान तुम्ही पळयताची एकादशी उपवासाचे कस कसले प्रकार आसा. एकादशीचे पुस्तक घेवन येताची, पुस्तकांत हे करताचे खंयचे खंयचे प्रकार हे करीत. एक्चुअली आमी एकादशी दिवस कमी भगवंताले ध्यान भगवंताले नामस्मरण जास्त करका आनी ताजे खातीर उपवास उपवास मार ताजे अर्थ तुमकां कुठला का गुर्तुरताले भगवंताला लागीं उरचे आमी. उप आनी वास हे दोन शब्दाचे जॉइंट हते. उप म्हळ्यार लागीं आनी वास करचे म्हळ्यार भगवंताले समीप भगवंताला लागीं आमी वास करचे. ताजे अर्थ कसो की म्हळ्यार भगवंताला देवाला देवस्थाना लागीं येवन नाजाल्यार मंदिरा लागीं येवन बसचे न्ही. देवाला लागीं उरचे म्हळ्यार देवाला नामस्मरण करचे, नाजाल्यार देवाला विशय आयकुचो, नाजाल्यार वाचचे देवाला बद्दल पुस्तक. हक्क म्हळ्यार देवाला आमी लागीं आसाचे म्हणून.
ते सोडून आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे एकादशीचेच वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही हे करत किचन आमचं बिझी असल्यारी आमक ते सर्व करचे जायना साध्य जायना कसल्या वस्तू आम्ही बनयका जाल्यार ताका मस्त मन हे उरता ताजी वस्तू हाडका ताजे नंतर ताजी साफसफाई हे उरता मस्त टाइम आमगेलो जाता तो आम्ही बाकी दिवस तेवटू करतायचे पण एकादशी दिवस जास्तीत जास्ती भगवंताले ध्यान करच्याक आमकां वेळ मेळका त्या प्रकार आम्ही उपवास करका आणि दुसरं कसं की मारे एकादशी मारे आमकां मस्त वेळ मेळता म्हणून आम्ही थोडे नीट कार्य आम्ही आता कसले की मारी आज कसले काम ना किचनात बी कसं काम ना आज जेवण ना आज ओटला का उपास आम्ही थोडे न्हिद होया आता अशी बी विचार येता नाही जाल्यार आमगेले फ्रेंड सर्कल आज फोन करा आज एकदम फ्री आसा थोडे फ्रेंड सर्कला फोन करया नाही ते दिवस आमकां पूर्ण दिवस देवाला भक्तींत दिवका आम्ही तो विचार करता कशा जास्तीत जास्त फायदा घेवका बेनिफिट घेवका आज एकादशी दिवस ताजे बद्दल जास्त विचार करता आणि एकादशी जास्त आम्ही विचार करताच की उपास केन्ना सोडचो उपास केला म्हाका मस्त भूक लागता साव खाव खाता जे लक्षांत मूर्छिकंताची एकादशीचे प्रसाद खावन आमी उपास केला ते बरे अशें दिसता एकादशी खाय नासतना आमी खाणा बद्दल आमी विचार करत एकादशी करताना जप करताना हे करताना विचार करचे एकादशीचे फळार कोरून एकादशीचे प्रसाद खावन आमी कोरून चंद रीतीन आमी देवाला सेव केल्यारी ते बी एक प्रकार बरे नाही जाल्यार कोणी कोणी फोन करून विचारताचे केन्ना पारणा टायमिंग केन्ना आणि पारणा टायमिंग एक्झॅक्ट 1 मिनिट जाल की तुरंत पारणा सोडताचे ताका अर्ध तास उरता केन्ना 1 तास उरता 1.5 तास उरता पण एक्झॅक्ट 6 वाजून 1 मिनिटात पारणा टायमार 6 वाजून 1 मिनिटात तुरंत उदा पिवचा सुरू करताचे केन्ना केन्ना आमगेलो टायम बी मातशें मुखार उरता म्हळ्यार आमगेली कॉन्शियसनेस पुरा केन्ना पारणा टायम येतलो केन्ना हांव उपास सोडतालो तांतूची हे उरताचे तर आम्ही ते मूड आम्ही हे करता भगवंताला भक्तीन तुका शावतले मूड हे करचे ते विचार करून आम्ही उपास करता कसले मारी हाजे कसले आमगे भक्ती मार्गान तू कसले इफेक्ट जावचे ना म्हणलेले एक उद्देश आणि हे सांगून हांव आता म्हगेले हे बंद करता 8 8:30 जाले आणि आता कोणाला प्रश्न वगैरे असल्यार आम्ही हे करूया हरे कृष्णा आम्ही ऑडियन्साक क्वेश्चन आन्सर सेशनाक इन्वाइट करतात तुमगेले कसले प्रश्न असल्यार तुम्ही डायरेक्टली अनम्यूट करून तुमगेले प्रश्न निंबू येते नाल्यार चॅटार तुम्ही प्रश्न असल्यार घाले हरे कृष्णा प्रभुजी एक प्रश्न येईल असं म्हणाले एक निर्जल एकादशी आणि नॉर्मल एकादशी बघेन कसा व्यत्यास असा हा निर्जल एकादशी मारी जल बी पिवचा ना त्या दिवस निर्जल जल बी पिवचा ना मनसे उदक बी पिल्लरी आणि एकादशी सोडताना तुम्ही ते जल पिऊन सोडित बाकी दिवस कसे आम्ही अन्न खाण्याशी बाकी वस्तू खातायचे त्यांना अन्न खाऊन आम्ही उपास सोडतायचे दुसरे दिवस पारणा दिवस आणि कोणा जल बी पिना निर्जल उपास करता तो पारणा दिवस ताणे जल पिली की त्या उपास सुटली ना मनाशी त्या दिवस तो जल बी पिना पारणा टायमार तो जल पिता ताका निर्जल उपास म्हणतात जल आणि निर्जल जल म्हळ्यार उदक उदक बी पिना जल ताका निर्जल म्हणतात प्रभुजी अनेक नमस्कार प्रभुजी रवी किरण येतात दुबईच्या ना एक हरे कृष्ण नमस्कार नमस्कार कसन डाऊट म्हळ्यार आता एकादशी कशी म्हळ्यार 2 दिवस येते एक पेटी आजी असता फल्लाकी असता सो आम्ही लॅक कशी धरची आज की फल्लाकी म्हणून बेस्ड ऑन सन राईस वेळार एकादशी लागला असल्यार ते दिवस म्हणून घेवची की खंयची दिवस सूर करता म्हणून हा ताजे बद्दल एक भक्तिरस सामंत महाराजाने एक लेक्चर दिल्लो आसा हा मस्त पहिले ऐकल ते म्हाका थोडे लक्षात ना तरी ते पक्षाचे हाजेवर असते
तुगेले ब्रह्ममुहूर्ता वेळारी ते डिफरन्स तो टाइम आसा ताजे वर ते हे करून चैतन्य महाप्रभुन त्यांना केल्ले आसा शुद्ध एकादशी म्हणून. शुद्ध एकादशी म्हळ्यार ताका दुसरे पक्षाचे ताका चोरचना ते टाइम तांणी घेवन ते कॅलेंडर बनयल्लें आसा, वैष्णव कॅलेंडर पळय ते चैतन्य महाप्रभून सांगिल्लें आसा कुठले खंयचे शुद्ध एकादशी आनी खंयचे टायमार येता ती ताका अवलंबून ताणें हे केल्लें आसा. ते पक्षाचे तिथीक अनुसरून आसा, दुसरी तिथी लागचे पयले कितले टायम ताका हे उरका सूर्योदयाक आनी ते तिथीक लागच्याक ताजे वर ते डिपेंड आसा. ते एक लेक्चर आसा ताजे वरी भक्ती समर्थ महाराजांचे, तुमकां मेळ्ळ्यार ताजे क्लिप पेटयता. त्याचे ते आनी ताजे खातीर शुद्ध एकादशी आनी दूषित एकादशी म्हणटा. आता ಕೆಲವು भायल लोकांक पयली दिवस एकादशी आसल्यार आमकां दुसरे दिवस उरता. एक्चुअली दुसरे दिवस शुद्ध एकादशी उरता ती, ताका कसले दुसरे तिथीचे टच उरना. ताजे खातीर ते शुद्ध एकादशी आमी पालन करताची जसे चैतन्य महाप्रभून सांगिल्ले प्रमाणे. थँक्यू. आणि ಕೆಲವು ದಿವಸ दोन्ही एकादशी सेम येताची, ಕೆಲವು ಮಾತ್ರ तसे येताची. धन्यवाद धन्यवाद प्रभूजी. हरे कृष्ण. प्रभू सूतक सकड असल्यार एकादशी ऑब्झर्व करकाव्या. सूतक मागीर भगवंताला नांव घेवच्याक सूतक हे उठना. एक्चुअली भगवंताला नांव आमी केन्ना घेवता, सततम कीर्तन तुम भगवंतान सांगिल्लें आसा. भगवंतान थंय कसं सुतका बद्दल सांगिल्लें ना, भगवंता बी गुत आसा सुतक आनी आसा हे पालन करचे म्हणून गीतान ताणें एक श्लोक दित आशिल्ले ताजे बद्दल बी, पण तशें दिलें ना ताणें. सततम कीर्तन तुम तुकाराम महाराज बी सांगताचे हरिभजना वेळ काळ घालव नको रे. केन्ना पण भजन म्हणटा, खंयचे दिवस म्हणटा, कोणी चैतन्य महाप्रभू सांगताचे कोणी भजन म्हणटा, कोणी भगवंताला नांव घेवता, केन्ना घेवता, खंयचे परिस्थितीर घेवता सांगताचे. आनी ताजे खातीर तुमी सुतक जाल्यार तुमी आनी जास्त घेवका नांव. एक्चुअली केन्ना कमी घेवचें ना, जास्त घेवका. देवाला नांवाचें एक पवित्र, देवाला नांव म्हळ्यार शुद्ध, त्या शुद्धाक कुठं शुद्ध करता. अपवित्रो पवित्रो वा सर्वा वस्तू गतो पिवा यत् स्मरे पुंडरीकाक्ष स बाह्य अभ्यंतर शुची. आम्ही कसले वस्तू पवित्र करके आले पहिले हे नाव घेताचे. चुकून आम्ही देह भायल्यान आम्ही किती साबण घालून दुसरी तुळकीची भितर किती अशुद्ध आसा ते आमकां गुतना. ताजे खातीर हे भगवंताला नांव खाली भायर न्ही, बाह्य अभ्यंतर भितर बी साफ करते नांव. एक पण आम नांव घेताच पळय आमकां पूर्ण रुपाने शरीर आमगेले स्वच्छ करता. ताजे खातीर नांव घेताना हे सुतक बितक तेवढं सुतक कशें करता एक्चुअली ते अशुद्ध उरता, घराकण कोणी हे जाल्ले उरताची वस्तू ಒಟ್ಟು अशुद्ध जाता. मग देवाला नाव घेतले की शुद्ध झाले. ओके प्रभूजी, करेक्ट प्रभूजी. ओके थँक्यू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. म्हाका एक प्रश्न विचारचे आशिल्ले. हा सांगा माताजी. एक्चुअली पद्मा देवदास भट म्हणून सांगून घेवन म्हळ्यार म्हाका कसं डाऊट म्हळ्यार हांगा म्हळ्यार आमगेले भटमान पुराय सांगताची कसं म्हळ्यार अन्न ते भिन्न जाल्ली परत तांचो दोष ना म्हूण सांगताची. उपास कसले करतना आता तुमकां फोव तसल प्रेगे वेता म्हणटाची. मागीर तुमकां त्या मात्र न्ही केलो पुराय अशी कर्कट असेल खावचे नज म्हूण सांगता. सोळारी गोव तसल खावेत म्हणून तांणी सजेस्ट करताची. नाही नाही अन्न भिन्न झाले की ते अन्नच नव्हे. अन्न भिन्न झाले की अन्न ते वेगळे जाते. आता ग्रेन ताक तुकडे केले की ते ग्रेनच म्हणता नव्हे ताका. आता गव्हाचेच पीठ म्हणताची प्रभूजी आकार वेंगळ जाता पण ते वस्तू तोच नव्हे. वस्तू तोची आता गव्हानेच करचे नव्हे ते वस्तू. वय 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 बरोबर. आता शीताक तांदूळ आम्ही हाडताची, शीताक तांदूळ लावल्यानंतर आम्ही शीत केल्यानंतर ताचे आकार वेगळे जात नव्हे, पण ताका शीतच म्हणता नव्हे, आम्ही ताका बेन म्हणतात नव्हे. शीताक तांदूळ वेगळे उरता, ताचे साईज वेगळी उरता, उरता आणि शीत शिजल्यानंतर ताचे वेगळे जाता, ताका बी आम्ही हे म्हणतात नव्हे. त्या जागी भिन्न झाले नव्हे. ताका कसला म्हणायचं आम्ही तर. आता तुम्ही सांगताची केलं मला फळार कोरवेत आता कोणाक एक्सपिरियन्स ना आता नवे जावन कसं की कर का म्हण लेखतना त्यांनी ऍक्च्युअली खंयची टाईप करची चांग
सो तुम्ही कशी सजेस्ट तीन प्रकारचे उपवास असा, 3 प्रकारचे उपवास आम्ही करीत प्रभुपादान सांगितलं असा. एक आम्ही जल पिऊन करीत, नाही जाल्यार कोणाक त्रास येता त्यांनी फ्रुट्स आणि खाऊन करीत, आणि फ्रुट्स दूध सलटू, आणि काय ಕೆಲವು लोक निर्जल करतात, कोणाला त्रास पडला उदाहरण बी पिण्याची आणि कसले खाण्याची. उपास फळार मारी तुमका अन्न नाशेले अन्न कसला तू हे ना ते हे करीत, आणि बाकी जे वस्तू असा मसाला वस्तू असं खाण्याची कसला मारी मिरसांगी पावडर असं कसला खाण्याची मारी. आता आम्ही घराकडे कसले करण्याचे आवटू विषय भायल्या नार चुरता मिरसांगी पावडर जावं हळदी पावडर जावं त्यांनी खंयची गिरणी भितर केल्या आणि तांतू अन्नाची वस्तू बी येवच्या शकता. हॅव टू कॉम्प्लिकेटेड विषय आम्ही ताजी कतरी आम्ही तांतू पडच्या ना कसला की मारी ताजीकिंतच आम्ही फ्रुट्स खावचे आणि रूट्स खावचे सलटूची तुगेले रताळ स्वीट पोटॅटो बटाटो असं आम्ही खावित खाऊन करीत. फ्रुट्स मस्त असा दुधा वस्तू असा हे खावित हे खाऊन करीत आम्ही. तशी आमका डाऊटफुल असा आम्ही घराकडनं कसले आम्ही करताची गोष्ट वेगळी, आम्ही भायल्या हाडताची आमक कसं नाही पीठ करताची. आता आम्ही गव्हा पीठ म्हणून आम्ही सांगताची गव्हा पीठ करताना तांदळा पीठ बी केल्ले असा त्याच गिरणीन तू तांतूच गव्हा पीठ करून देतो तर मिक्स जायला उरता कळणे. तशी दुसरे कसले आम्ही पीठ बी हे करताना तांतू मिक्सिंग उरता खंयची गिरणीत केल्ली आहे ताजे पहिले कसं केला तांतू तेवढा आमक गुत्तर ना तेल बी तशीच आम्ही मिक्सिंग उरता आम्ही घराकडे काही बनानाची खंयचे तेल कसला खंयचे मिक्स असा गिरणीत जाऊ छोट वस्तू ताजे तर हे आम्ही अवॉइड केला बरे. 1 दिवस 15 दिवसांत 1 दिवस बाकी दिवस आम्ही खाताचे पिताचे. 1 दिवस आम्ही देवाल कत्र आमगेल कत्री ऍक्च्युअली देवाल कत्र नाही आमगेल कत्री देवाक संतोष करचका आणि आमगेल पाप कर्म धुचाक आम्ही 1 दिवस करचे बाकी खाऊच्याक वस्तू आम्ही खावीत. उपवास मारी आमगेला साध्य ना मारे आमका उपवास वस्तू खाऊन आम्ही करीत काही हे ना. आणि आम्ही आर्ग्युमेंट करताना जास्ती सांगेला तू कसला का मारी हे आमका गुरुना आणि चैतन्य महाप्रभू सांगेल असा स्वयं चैतन्य महाप्रभून तागेला आव एक बी सांगेल असा एकादशी उपवास कर का कसं आहे का मला पहिले आणतो विधवा लोक मात्र करत असले बाईला आणतो बाईल लोक आणतो आणि म्हणून तागेले आव एक कर नाशिली चैतन्य महाप्रभूली सची माता त्यांनी तान सांगताचे माक्का एक तुगेला सांग विचारता हो त्या माक्का तुगेल देऊ का त्या तू एकादशी व्रत कर का म्हणून आव एक सांगतो माका भारी खुश जाताल तू एकादशी व्रत केल्यार त्यांना चांती एकादशी व्रत बाईला खर्चा सुरू केल्या त्यांना ताजे पहिले खाली विधवा लोक मात्र करत असले. हरे कृष्ण प्रभुजी थँक्यू. चैतन्य महाप्रभू तुला का नाही कर का हरे कृष्णा प्रभुजी एक क्वेश्चन एक सरकारी आता फूड आम्ही सगळं फूड तकून रूल आमफडणं केला रे चपाती गव्हांचे सगळं फूड तकून आता श्रावण शुक्रवार अशी तशी म्हणतात सगळं तसं लेकरची चढावतं. आता एकादशी कशी करतात आमफडणं की तसं ऐकत ग्रेनचं पुरा खावचं नाही म्हणून सांगून मागीर आम्ही बिफोर फूड आफ्टर फूड पुरा मात्र घेऊ का जाता तशी जाता ते मात्र सगळं घ्यानातील रब्बूजा आहे ना म्हणाले एज झालं 75 सगळं झालं या नाव आहे कसलं कन्सेशन तशी कसलं नाव भक्ती भगवंत भावग्राही जनार्दन म्हणतात भगवंताक एक नाव असा भगवंताला भगवंत भाव बघतात पळताचे तुमगेले शरीर तुमका साथ दिना जाल्यार रे तुम्ही तुमका गोळी बी घेवची आसा तुमगेले आरोग्य समना तुम्ही डॉक्टराला कन्सल्ट करून डॉक्टर इन्सिस्ट करता तुमका आजी गोळी घ्यायची उरचे जायना तुम्ही आज घेऊ का मागीर तुम्ही घेऊ येता तशें काय ना. एकादशी म्हणून तुमगेले शरीराक त्रास येता तुमच्या शरीराक त्रास आला तुम्ही भक्ती कस करताले देवाले ताजी कत्री ते परिस्थितीक अवलंबून उरता ते तुमगेली परिस्थिती तशी आसा तुम्ही हांतू हांव मेडिसिन हे केल्लें आसा खरे तुमगेले हे जाता तुमका आवश्यकता ना डॉक्टरान सांगले 1 दिवस स्किप केले तर रड ना काही प्रॉब्लेम ना अशी डॉक्टरान सांगेल असल्यारी तुम्ही स्किप करीत नाही जाल्यार तुमका घेवचे अगत्य आसा एकदम तेन्ना तुम्ही ते घेऊ येता नाही जाल्यार तुमका शरीराक प्रॉब्लेम जातले तुम्ही भगवंताला भक्ती कशी करतले जप कशी करतले तुम्ही कशें करतले शरीर जावं नाही तुमका भक्ती करच्याक ताजी बी काळजी घेऊ का तुम्ही शरीराक काळजी कसले करके भक्ती कत्र म्हणून घेऊ का तुम्ही
हरे कृष्ण प्रभुजी. हरे हरे कृष्ण प्रभुजी. हरे म्हाका कृष्ण. हें डाऊट ऍक्च्युअली साबुदाणा सामापुरा खावेत म्हणटात न्हू. हा, साबुदाणा सामा खाताची, देवस्थानात बी खाताची, पण ऍक्च्युली भरपूर लोकांनी रिसर्च केले असा, भक्त लोकांनी. त्यांनी सांगता साबुदाणा ते बनवचे वेगवेगळे प्रकार असतात आणि केरळा आवटूच आणि त्यांनी रिसर्च करून आले सुमार लोक. तांगेले ते प्रेस करून तांगे प्रोसेसिंग ते हे असा युनिट्स असायची, वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळे प्रकार असायचे म्हणून सांगता. ते एक लोकांचे अंत प्रोसेसिंग अंत भितर ते जर्म्स आणि येवचे चान्स उरता म्हणून त्यांनी ते अवॉइड करचे बरे असं म्हणतात. पण ते हे नाही रिस्ट्रिक्ट ना ताका खावचा ना अशी रिस्ट्रिक्शन ना. ओके. अनेक सामा म्हणजे सामाक ते तुमगेले वरई तांदूळ ताजे सांगता न्हू तुम्ही वरई तांदूळाबद्दल. ते मस्त लोक ताका एक प्रकारचे तांदूळ म्हणून सांगताचे, एक सान प्रकारचे तांदूळ तो एक ताजे खातीर मग सुमार लोक खायनाची आणि बाकी सुमार लोक खाताची, पण ताका बी रिस्ट्रिक्शन ना खावचा ना अशी रिस्ट्रिक्शन ना ताका. अनेक डाऊट प्रभुजी. जीरे ससम पुरे ग्रेन्स अंतित्वा. जीरे ससम उठू नॉर्मली हम तो खायनाची मसाला आयटम खावचा ना अशी आमगेले हांव इसकोन अंत पळयल्ले आणि सांगितले आसा खावचा ना म्हणून. थँक्यू प्रभुजी. हरे कृष्ण. मसाला अंत खाली मिरया कणायचो हे उठू खावीत म्हणून आसा, बाकी कसले खावचा ना म्हणून आसा. ओके प्रभुजी, आमकां केलो क्वेश्चन्स चॅट आणता येयला, हांव वाचूयात की तुमी वाचूयात? प्रभुजी एक क्वेश्चन कसं आशिल्लो म्हळ्यार अन्न म्हणल्यार कसं पुरायता म्हणून. हॅलो, अन्न म्हणल्यार कसं पुरायता म्हणून गेलेलो आसा. अन्न म्हणजे उठू प्रकारचे धान्य ग्रेन्स ಒಟ್ಟುची प्रकारचे अन्न आणतो येताच. आणि मसाला आयटम आणि लिफी व्हेजिटेबल छोटूची मस्त वैष्णव लोक खायनाची, ताजेंतू दूषित उरता काही काही गोष्टी म्हणून खायनाची. आणि अन्न मारी ऑलमोस्ट ग्रेन्स येतात छोटूचे, डाळी आणि गहू जोळ हे उठा असा तांदूळ सरट वस्तू. आणि ताजे उत्पादन हे ताजे साईड हे प्रॉडक्ट तुगेले फोव असेल आता मायन सांगेल पडता तशीच वेगवेगळे प्रकार ताजे नाम करताचे. आता गहू मला गव्हा पीठ बनवताची अशी, तांदळान वेगवेगळे प्रकार कुरमुरो आणि फोव असेल बनवताचे. आणि गव्हा रवो पीठ असेल बनवतात तेवढं आम्ही खावचा ना, अन्न आणता येईल तेवढं. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. एकादशी उपवासो आम्ही केदन स्टार्ट करता आणि केदन एंड करचे कशी? हा, एकादशी उपवास स्टार्ट करचो सूर्योदय पासून. सूर्योदय पासून चालू जाता. हा, सूर्योदय पासून चालू जाता, पण आम्ही रात्री दुर्नो स्टार्ट करताचे. आम्ही आजी दशमी दिवस रात्री आमगेले स्टार्ट जाता. ऍक्च्युली रात्री आम्ही प्रसाद घेतल्यानंतर आम्ही आमगेले एकादशी चालू जाता. आणि आम्ही मध्ये आणि उठून 12 घंटे उठून कोणी खायनाची नंतर सकाळी उठचे. ते सकाळी उठले की सूर्योदयानंतर स्टार्ट जाता. आणि दुसरे दिवस पारणा टाइम म्हणून आसा, त्यांनी ते कॅल्क्युलेशन करून तो टाइम दिल्लो आसा वैष्णव कॅलेंडरांत. ते टाइम अनुसरून आम्ही सोडचो. ते 2 गॅप उरता सूर्योदयाचे दुसऱ्या दिवसाचे आणि ते दुसऱ्या तिथीचे काहीतरी तांगेले ते गॅपान ते टाइम डिसाइड केले उरता. तो वैष्णव कॅलेंडरांत तुमकां मेळटालो, ताजे प्रमाण आम्ही ते पारणा टाइम सोडता. एकादशी उपवास धरला रे रात्री निद्दोच्या ना तशी कसले असती? निद्दोच्या तशी एकादशी मस्त नसता. पहिले लोक एकादशी मध्ये दशम दर्गे न्हू द्वादशी पर्यंत एकादशी करतशिले 3 दिवस. पण आता आमकां कन्सेशन आसा कलियुगा लोकांकडून. पहिले युगांतुटीचे 3 दिवस एकादशी करतशिले. पहिले युगांतू न्ही, कलियुगांतू सुरुवातीक मस्त लोक एकादशी करताना कलियुगा स्टार्टिंगांतू ते 3 दिवस करतशिले. द्वादशी दशम मारी सुरू तांगले एकादशी. आता जाल्यार की रात्री कसले घेवचा ना कसल्या की मारी आम्ही जे खालील वस्तू
सकाळी सूर्योदय जाल्यानंतर जावचे पहिले चित्त जीर्ण जाली उरका पोटांतू ताजे खातीर अशें न्ही की आतां 1 तासान सूर्योदय जाता आतां हांव थोडे खाता अशें न्ही तो ऑलरेडी जीर्ण जाली उरका पोटांत ताजे खातीर तो मस्त पयले आमी खावका रात्री हा आनी द्वादशीक हे दशम धरून ऍक्च्युअली धरच उरता हे पण आमकां साध्य ना 1 दिवस उपास करचे आमकां तर कष्ट 3 दिवस आमी कशें करतले बस द्वादशीक प्रातः सूर्योदय नंतर पारण केला हय हय पारण टायम उरता तो टायम आन्सर आमी उपास सोडचे कसल्यान उपास केले पळय आमी निर्जल केल्ले लोक जल पिवन सोडीत अन्न सोडून केल्ले लोक अन्न खावन उपास सोडीत धन्यवाद प्रभुजी हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण अन्य एक तुम्ही ऑलरेडी 2-3 क्वेश्चन चॅट हातून डायरेक्टली आन्सर केला इनडायरेक्टली अन्य एक रवी किरण भट हांगेले क्वेश्चन चॅट हातून वाय ड्राय फ्रुट्स कॅन बी टेक ड्राय फ्रुट्स आम्ही एकादशीक आम्ही घेवचे म्हणून हांगेले प्रश्न हय ड्राय फ्रुट्स घेवचे ना ड्राय फ्रुट्स घेवचे ना ओके व्यंकटेश नायक हांगेल प्रश्न एक पंत आम्ही एकादशी उपवास दवरच्याक सुरू केल्ले आम्ही नेक्स्ट एकादशी कंपल्सरी जाम कंटिन्यू करता की सांगेल प्रश्न करू का अशें एकादशी करचेच ओटूची केल्यार बरें ताजे बद्दल हांव आतां सांगिल्लें आसा एकादशी महत्व कसलें एकादशी करना जाल्यार कसलें हे ग्रेन्स खाल्यार कसलें ताजे हे म्हणून शास्त्रांत दिल्लें आसा ताजे प्रमाण हांव रेफरन्स दिल्ले आसा पण केल्यार बरें आतां करना जाल्यार आमकां ताजो दोश लागता न्ही ताजे तर आमी केल्यार बरें प्रत्येक एकादशी यस थैंक यू आणि विंगड कोणाले कसले प्रश्न स्किदो प्रश्न केंचे दो आमगेल मिस जल्ला की चैट हादो जल्ला प्रो आंसर केला मेगले प्रभु जी मेरा प्रश्न इनको है हाँ प्रभु जी विमान शानबाग नमस्कार हाँ नमस्कार हाँ अशें आयकलां की निर्जला एकादशी केल्यार खंयची एकादशी करता म्हण ना सगळ्यांत श्रेष्ठ एकादशी निर्जला एकादशी ताणी मस्त पुण्य मेळटा म्हणून ते बदव आहे हाँ ते एक्चुअली पांडव एकादशी ते एक भीमाले स्टोरी असता तू भीम एक दिवस व्यासदेवाला येऊन विचारता तांगेले गुरु नव्हे तो आणि बापाय बी आजो बाबू आहे तो तांगेले विचारता की म्हाका एकादशी उठ्ठो लोक करताची म्हगेलो भाव द्रौपदी उठ्ठो लोक करताची पण म्हाका एकादशी करचे जायना म्हाका त्रास जाता हांव कसन करता म्हणून सांगिल्ले त्या वेळी तांकां ही एकादशी करच्याक सांगिल्लें आसा ही निर्जल एकादशी आता 21 तारीख येता आसा ती तांकां सांगिल्लें तूं हे एकादशी केल्ले रे तुका उठ्ठो एकादशी फळ तुका मेळटा म्हणून तांकां तांणी सांगिल्लें आसा पण आमकां प्रभुपादान सांगिल्लें आसा की उठ्ठो एकादशी आमकां करता म्हणून ताजे खातीर आमी उठ्ठो एकादशी करता ताजे फळ आसा ताका आमगेले एकादशी करतना कसले दोश बीश आसता उरता पारायणा टायम चुकेल उरता केन्ना केन्ना नाजाल्यार आमी प्रॉपरली हे करनाशिल्लें कसले आमी चुकून खालेल बी उरता एकादशी ते उठ्ठो आमकां हे निर्जला एकादशी पालन केल्यार ताजे दोशांतलो आमी मुक्त जाताचे पण आमी रेग्युलर उठ्ठो एकादशी पालन करता त्या भिमाक स्पेशल हे आशिल्ले ते एक्चुअली भिमाल कत्री पण तांगेले भाव बी उठ्ठो एकादशी करता आशिल्ले खाली भीम मात्र एक निर्जला एकादशी करता आशिल्ले हरे कृष्ण प्रभु मथुरा माता गुडगाव जाल्यार कार्तिक एकादशी आषाढ एकादशी हे मस्त महत्व आसा म्हणून सांगतात न्हय कार्तिक आषाढ एकादशी वैकुंठ एकादशी हे पुरा ते इत्याक खंयची एकादशी करन जाल्यार हे पुणी करताची म्हणून सांगताची हा बरोबर खंयची एकादशी सर्व करता पण हे एकादशी जास्त आमी कॉन्सन्ट्रेशन दिवका हे म्हळ्यार महत्वपूर्ण एकादशी आसता ते माग दिवस कसले तुमगेली चूक जाली की हे एकादशीन तुमकां तांत हे आसा आता कार्तिक एकादशी म्हळ्यार कार्तिकांत भगवंतान भरपूर लील केल्ली आसाची आनी आमी तेन्ना ते कार्तिक म्हयनो म्हळ्यार राधारण येयल्ले म्हयनो तो तेजे नांव कार्तिक म्हयनो आनी मार्गशीर्ष म्हयनो म्हळ्यार कशी कृष्णाल म्हयनो तशी कार्तिक म्हयनो म्हळ्यार राधारण येयल्लो म्हयनो म्हणटा म्हणून ते दिवस भगवंतान मस्त लील केल्याची त्या म्हयन्यान तू
आणि त्यांना आम्ही भगवंताला बघल नामस्मरण करचे, भगवंता लिहिले श्रवण करचे, ताजेन आमकां मस्त फायदो उरता. म्हणून तेन्नाची यात्रा एका वताची लोक वटूचे वेगवेगळ्या धामाक. ताजे मस्त हे आसा. तशी वैकुंठ एकादशी ताजे वेगवेगळे एकादशी महत्व आसा वेगवेगळे. आणि आषाढी एकादशी, आषाढी भगवंतान मस्त लिहिली केली आसा. पंढरपुरांत विठोब जावन येवन राबिलो आसा भगवंत तो आषाढ एकादशीचे दिवस विठोबाल रूप घेवन राबिलो ही तारीख. अशी मस्त नमूने हे आसता तो एकादशी महत्व आसा. ते दिवस आमी एकादशी केल्यारी मस्त पुण्य आमकां जास्त मेळटा. आणि बाकी कसले चुकून आमी हे जाल्ले आसल्यार बाकी एकादशी ताका माप मेळटा. अनेक प्रश्न प्रभुजी. सपोज आमकां कळना अशी आमी एकादशी आमकां करूं जायना जाल्यार द्वादशी दिवस उपास केले ते एकादशी उपासाचे इक्वल जाता. द्वादशी दिवस करका मेळटाचे. हांव बी वाजिले इस्कॉनाच्या आमचे भितरी एकादशी सटणे तुमगेले चुकल्यार द्वादशी दिवस तो एकादशी करका म्हणून. पण जालकीची तो एकादशीचे हे जायना ताजे खातीर अशी कसर जाल्ली आसल्यारी आमी निर्जला एकादशी आमी फॉलो केल्यार बराबर ते आमकां ते हे लागना दोश. ओके, थँक्यू. हरे कृष्ण प्रभुजी. एक युट्यूबांत येयले एक क्वेश्चन आसा. आशा पंजाब गेलेले. हरे कृष्ण. what if a person follows ekadashi and then commits sin? What is the use of such consciousness? ते हाती स्थान जाले कुंजर शौच. कुंजर शौच आमी आयकुचा पूर्ण अंतू एक हे हस्ती उदकांत वता आणि चक्क करून हे करून येता तुगेले न्हावन येता आणि भायर येवन आनी वापस आंगावर हे घालून घेता कसले माती उठू घालून घेता आणि वापस मावच्या वता. ताका ताका शास्त्रांत कुंजर शौच म्हणून सांगिल्लें आसा. आमी पाप ऑलरेडी केलेली उरतात नाजाल्यार आमगे पूर्व जन्मांत केलेली उरता ते आमकां गुर्तुरना. ते नश्ट जावचे खातीर आमी हे एकादशी व्रत देवाला स्मरण करचे हे उठू करचे. आणि ते कोरून आणि परत ऑलरेडी नष्ट येता आणि मुखार एकादशी हांव करतालो म्हणून आणि पाप केल्यार ताका ते कुंजर शौचान म्हणून जाले कसले ताका हे ना फायदो ना. ते आमी कोरून केलेले म्हणजे न्ही पाप उठूच. एक पण ताका कळटा आपूण ज्ञात जाता ताका विशय कळटा म्हाका असं हे उठ केल्यार हांव गुतनाशना अज्ञानात केलेले पाप अज्ञानात केले पाप हे नष्ट जाता. एक पण ज्ञान आयिल्ले नंतर परत पाप करता म्हळ्यार ते तो मुद्दम तो केल्ले म्हणजे जाता न्ही ते इंटेन्सली नष्ट जाता. हांगा रवी किरण भट हांगेले एक प्रश्न आयला चॅटांत. आय हॅव हर्ड म्हळ्यार तांणी म्हणटा दोन्ही निर्जल एकादशी आसता म्हणून. निर्जल एकादशी एकच पांडव निर्जल एकादशी अशी पळोवंक गेल्यार उठून निर्जल एकादशी करताचे मस्त लोक. पण अशी शास्त्रांत निर्जल एकादशी एकच आसा पांडव निर्जल. आमगेल मंदिरांत बी सुमार ब्रह्मचारी उठू एकादशी निर्जल करताले बसायचे. हांगेले एक प्रश्न आयला. हरे कृष्ण. ग्रीन चिली रेड चिली म्हळ्यार हरी मेणसिनकाय रेड मेणसिनकाय आनी या एकादशीक आमी घेव येतोया म्हणून हिंग यावे घेव येतोया म्हणून गेलो प्रश्न. ना हे उठू एला उडना एकादशी दिवस आणि बियांचे वेजिटेबल्स हे उठूचे एला उडना एकादशी दिवस. आणि विंगड कोणाले प्रश्न आसलीत आणि अनम्यूट करून निमगो येतो नाल्यार चॅटार निमगो येतो. ऑलमोस्ट आमी क्लोजिंगार आयले 9 घंटे तशी. ओके तशें हेच एक कार्यक्रम बारीक एक डिटेल जावन प्रोजीन एक्सप्लेन केला. कोथंबरी पल्लो फळणी पल्लो वापरताची पण कोथंबरी वापरनाची पण कोथंबरी पल्लो वापरताची. ओके रवी किरण भट हांणी सांगता अशी मोक्षदा एकादशी त्यावेळी निर्जल एकादशी म्हणून
ताका निर्जल एकादशी म्हणून केलं आणि कोणी मस्त करण्याचे निर्जल एकादशी तू पण केल्यावर बरे मोक्षाला एकादशी हे ना रिस्ट्रिक्शन ना ताका निर्जल करका म्हणून ना. हरे कृष्ण प्रभुजी. जाल्यार इस्कॉन एवरी इस्कॉन टेम्पलान तू एकादशी दिवस फिस्ट करताची म्हळ्यार वरे प्रसाद ह्या पुरा सकड दिता मो ते वर्जित जाल्यार इताक दिताची. एकादशीचो फिस्ट उरता ते एकादशीचो प्रसाद उरता. वय वय आमकां एकादशी दिवस लोकांना येवकाने आयकू शकता मंदिरान तू आता कसले प्रसाद आम्हाला कोण येतले आणि मस्त लोक घराकडे कसं करका मग कळलं तांकां टेन्शन उरताची आज कसं बनवायचे घरात तू एकादशी म्हणून तांकां टेन्शना भितर तांगेली भक्ती बी समजायना आणि मंदिरांत वचून प्रसाद तरी बरो मेळटा मंदिरांत एकादशी मस्तना म्हणून बनयताची म्हणून न्हू देवाल कीर्तन भजन लेक्चर आयकुच्या मेळटा तांकां फायदो बी जाता आणि देवाल प्रसाद खावच्या मेळटा. एकादशीचा प्रसाद उरता प्रॉब्लेम ना कितले खाल्ले किच घरा मात्र मस्त बनवायचं राहिलं आमकां टाइम घेता आणि आमकां भक्तीक टाइम मेळना.